मम्मी खड़ी हो जा। हाँ अटैची का नहीं है बेचैन जाती है, देखती नहीं तो दूसरी ना क्या बोले कर दे जो बोले खड़ी के अभी भी बोले साड़ी दे दे। अभी नहीं, अभी थोड़ा टाइम पहला है। साड़ी लेकर साड़ी साड़ी यहाँ पे वो आएगी ना लड़की तो मिला के तो साड़ी दे देना। जब ये अपना गणेश पूजा हो जाएगा दोनों का इकट्ठे बताएगा। उसके वहाँ पे देखिए तो लड़की के लड़के को वहाँ पे देखिए तो बताएगा। एक साथ होगा गणेश पूजा उसके बाद फिर आता फक्त तिला साडी देऊ ना, साड़ी पापा को लाना है ना किसने। मम्मी जरा बाजू होती लेडीज लोग बाहर हो जाएंगे, लेडीज लोग बाहर। सबसे पहले तो बाहर जब कोई आने बैठना है वहाँ। हाँ भाई हमने सब भैयानी वाली पहिर के आल मिले, सब मराठी पहले रहे से। तो हम लोग वही पहले ही पापा उनको किए लगे चाचा मुझे। अच्छा चाचा के बुला लो चाचा। मम्मी को कुछ समझा ना का बोले बच्ची लाता के खकान रख माई। अच्छा हाउ हाउ के पापा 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 भी माई है नहीं अपने पापा भी। पापा भी चाचा को बोला देने पाण्याचे जार दे ना। हर महादेव राधे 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 राधे। ये ले ले वीडियो आजा। थोड़ा थोड़ा साइड दे दो ना, थोड़ा थोड़ा। एक मिनट आप लोग फोटो लेते रहो भाई, फोटो और कैमरा वाले मैंने कगर यार साड़ा कर लिया पाण्याचे जार दे ना तू। जार भरलेले उतर जाएगा। हर हर महादेव। देखिए ये बजरंग बली के सगाई हो रहा है, मेरे बाजू में रहते हैं। अंगठी आली पेढे पण मला मांडायचं फक्त, मला जागा रिकामी करा. मम्मी तुला पान उन लगाई हो जागा मला फक्त रिकामी करा. वहाँ पूरा पान सुपारी को रख दो। ये भाई पापा को क्या बीच में कहाँ से बैठा हो और ये बैठा खड़ा वहाँ बैठेंगे। मेरा खड़ा ना हो। अरे पूरा सिंहारे की तरह लेना गोल। हाँ उसी में कछुआ हो रही है, उसी में घूम रही है। ये पापा लगा हाँ सब लोग लगाई है ना फिर बाद क्या भाई लेके आई ना है भाई ने तो मेन नहीं पाँच साल अभी आई नहीं ना छुट्टी आने के बाद। अच्छा 5 साल
सब जगह जाने आगे पीछे ना गजर बजर हो रहा है लगा भाई जो सिस्टम पर ओके ओके हां साइड का जैसे बैठा था हर हर महादेव राधे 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 माईल आवाज देतो हेलो दोन मिनिटात कुर्सी डाल दे साइड है कोने डाल दे हां कुर्सी ऐसे डाल दे कुर्सी ना चाहिए अरे जगह मैं जब बैठ यहाँ बैठो पीछे अरे हाँ पीछे बैठिए ठीक है जैसे जगह के हिसाब से हाँ उनको खड़ा नहीं होने को आओ हाथ पकड़ लो जाओगी नहीं बैठो आप अब बैठो आदू कहाँ गया आधा हमको खड़ा नहीं होने लगी वो तो लग रहा ही है मोटक्कर नियर जब कूलर बनी जाता हर हर महादेव राधे राधे। देखिए कितना सुहाना मौसम है और अभी लड़की आएगी हर हर महादेव राधे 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 राधे। अरे हाँ इधर नारळ ते डिमार्टच्या पिशवीत आहे ना तू काम नाही तू काय करायला मराठी लोग का पूजन हुआ है सगाई हो रहा है ना सगाई हो रहा है हर हर महादेव मम्मी सगाई में आई है बस करें सुषमा बस इकडेच ठेवला ये नारळ द्या राधे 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 राधे। लाइक करिए सब्सक्राइब करिए लाइक करिए भैया बाजूलाच इकडे इकडे ह्या साईडला तो आतमध्ये दंगा बिका लागला तर परत मागे तेव्हा बघते हर हर महादेव राधे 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 जय श्री राम अयोध्या के धाम। सबके आपके पापा क्या
उधर तुम पीछे चली जाओ बेटा, देखना दीपक है ना। हर हर महादेव। राधे राधे राधे। हर हर महादेव। राधे राधे। हर हर महादेव। हर हर महादेव। बोलून द्या तो पण तुमचं काही काम नाहीये. ओके लाइक करिए, लाइक सब्सक्राइब करिए। हर हर महादेव। हर हर महादेव। साडी नेसून रेडी राहतो. भाई बाबू हमारे चल लेता है। हमारे चल भाई बाबू हमारे चल लेता। हाजी हाजी हमें क्या हुआ आवाज लेके हाँ कॉमेडी गली में नौ तरुण मंडल है। शशि वैद्य का कथा होते नाम है। राधे राधे। जय श्री राम। अयोध्या के धाम। नाम पता नहीं है। भाग्यश्री। ओ भाग्यश्री इधर आओ, आई बुला रही है। पप्पा काय बोल हर हर महादेव। राधे राधे। पप्पाच्या दोघांनी काय बोलायला सांगलं तर बस म्हणून मम्मी त्यांना तुमच्या सध्या बोललं बस झालं. तू इकडे ये ना. काय बोल ना. बोल ना इकडनं बोल ना. बोल ना इकडनं बोल ना. सांगितलं हा मागत होते मी विसरली. एक मिनिट आजी थांबा. हा हे काय करायचं. एक पीस चिल्लर हे काय करायचं. हा ते द्यायचं त्यांना दीदी. जीके के बैठने खड़े होने के तकलीफ को नीचे बैठ जा कौन बात है। कचरा नहीं गिरी
आज मुंबईची मुंबादेवी भांडूपची गावदेवी हनुमाननगर हनुमान टेकडीची महाकाली माता या ठिकाणी सच्चिदानंद साईनाथ महाराज यांचं स्मरण करून आज तृप्ती वडिलांचं नाव काय उमाकांत विठ्ठल वैद्य. त्याचप्रमाणे मुलाचं पूर्ण नाव म्हणजे मुलाच्या वडिलांचं पूर्ण नाव अशोक पांडे. पप्पांचं सांगा. त्यांचं नाव अशोक रामसुरत पांडे. अशोक रामसुरत पांडे या दोन्ही कुटुंबियांनी आपल्या मुलांच्या म्हणजे तृप्ती आणि तुमचं नाव बजरंगबली यांच्या वांगनिशा म्हणजे साखरपुड्यानिमित्ताने एकत्र जमून इथे गणपती पूजन वरण पूजन करून साखरपुडा करण्यात दिलेले आहे. तत्पूर्वी तुम्हाला सर्वांची आठवण करून आज भरलेल्या मानापोटी भरलेल्या अमृतफळाचा मान, आंब्याच्या पानासहित मान, 2 आंब्याच्या पानाचा मान देऊन तुमचं मान पण दिलेलं आहे तो तुम्ही राजभूषण आनंदाने मान्य करून घ्यावा. तसं या ठिकाणी जे काही शुभकार्य घडेल किंवा घडवत असाल ते शुभकार्य सिद्धींना तुम्ही समजतात. आतापर्यंत या लेकरांना सांभाळ केला या पुढे त्यांचा समावेश होता. तसंच हा साखरपुड्याचा कार्यक्रम होईपर्यंत यामध्ये कुठलंही विघ्न न येता, कुठलीही अडचण न येता, कुठल्याही पंचाक्षर दाबाचं कारण न घडता हा साखरपुड्याचा सोहळा तुमच्या प्रवासीने परिपूर्ण होऊ दे. सर्वांना सुखी समाधान म्हणून सर्वांचं कल्याण करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाहेर वाढवायचं का दादा वाढवून मुलाची आई बसणार आहे त्यांची ओटी भरून घ्यायला सांगा कोणाकडनं तरी. तुम्ही कोण आहात त्यांच्या बहीण मुलगी तुम्ही बोलू शकत नाही किंवा सून पण बोलू शकत नाही. ताईला बोलवा, संगू ताईला बोलवा. तर पाणी कमी करून द्यावे. भरणे आता पाणी कमी करतो. संगू ताई बोलवा. पाणी कमी कर. पप्पा थांबा. थोडंसं कमी कर. ठीक आहे. मी बोललो आत्ता बोलवशील नंतर बोलवशील. फोन केलेला बिझी होता. त्याने फोन केला तसं हा मी रेडी मांडून झालं असेल. मला नव्हतं माहिती. बाकीच्या गोष्टी झाल्या त्यानंतर डायरेक्ट बसते. वाटते काकू तू इकडे ना माझ्याकडे ना. दादा इकडे आहेत ना तुमचे 3 नारळ मांडा खाली जमिनीमध्ये. शेंडी इथे करा. ह्यांचे नारळ 3 काढा, तुमचे नारळ 3 काढा. सांगतो भाई तू इधर आ जा. हा शेंडी इथे केली ना आता ह्यांच्याकडची शेंडी तुमच्याकडे करा. हर महादेव. राधे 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 राधे. ये देखिए मराठी के सगाई होके जा रहा है. गणपती पूजन तुमची कुलदेवता रामाई होता. गाव कुठलं तुमचं? वाराणसीमध्ये कुठलं गाव? बरठी गाव. त्या गावच्या त्याच्या नावाने एक नारळ आहे. मुंबईची गावदेवी राहायला कुठे भांडूपमध्येच मुंबईची मुंबादेवी भांडूपची गावदेवी. त्याच्या सिद्धिविनायक बाबुलनाथ भुलेश्वर काळबादेवी महालक्ष्मी तुमचे 2 गुरु असतील. म्हणजे जसं आपल्या सगळ्यांचे साईबाबा आहेत, कोणाचे स्वामी स्वतः गजानन महाराज आहेत, तसं त्या गुरूंच्या नावाने नारळ असे हे 3 नारळ काढले. जास्त करून मला वाटतं महापुरुष म्हणजे डी बाबा बरोबर ना काका? चाचा सोनू कहाँ बोला? शादी से पहले जावे ना गुरु के पास. सिसोड़ा जाला लोग ना वही गुरु का नाम.
ब्याज में जाएगा ना पानी बटोरा दिया ट्रॉफी अब टोपी नाव के तो रुमाल लेना है टोपी नाव के तो रुमाल टोपी नाव के तो रुमाल पाने दिले हाँ अच्छा ये बाहर चेयर से नको सांगा दीदी हे घ्या ना हे घे दोन फुलं दे ना फ्रीज मध्ये लोकं त्यांना दोनच पाहिजे फुलांची पिशवी दादा वहिनीची ओटी कोण बसणार आहे वहिनी कुठे मम्मी यांची मुलगी ना या दादांची त्यांची ओटी मम्मी आहे आतमध्ये मी म्हणतो मम्मीची हळद कुंकू कुठे भजी काय करा यार सुकुलन ठिकाण चल तुम के मम्मी पापा घे ना बोला नहीं मेरे चाचा खड़ा होकर देख चाचा को भी पहना है बड़े चेक पहनवा था उनके दोस्त के पहना था सबके निकल गए दे त्यांना पाहिजे कोणाला 1 मिनिट मला हे सामान काढून आप जाओ चलेगा क्या नहीं थे पहना दो उनको भी वहिनी सामान नसेल तर आपले 2 साड्या सेट आणि 2 ग्लास ये तृप्ति सामान आहे मम्मी पंडित बाबा को पहना दो बस वही बाकी है उनको भी दो सब लोग पहन लिए ग्लास चांगले दीदी दरवाजे के पीछे पेड़ी भी खड़ी है नीचे नीचे मिठाई हर हर महादेव राधे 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 जय श्री राम अयोध्या का धाम साधे 2 पेली दे ये फल की टोकरी थोड़ा मैं बोले 5 लोग को भरना दे दो
अरे छोटे वाले ग्लास चाय के दोन तीन ताट आणि एक चमचा मम्मीच्या साईडला जा.
मी दिले त्यांच्याकडे वाटले वहिनीला दिले म्हणजे पाहिजे तर घे वहिनीला वहिनी दीपाली वहिनी जय श्री राम, जय श्री राम, अयोध्या के राम हर हर पागल हो गया है उधर इसको बांधना है ना माई नारळ पाच आण पाच लोग बोला दोन मिनिटात उठून उभं राहणार बस आता एक समाज हळद कुंकू लावायला तुमच्याकडनं हळद कुंकू दोघांना लावा कुंकू लावा यांना झाला ना आणि यांना कुंकू लावा मम्मी की चलिए हर हर महादेव, राधे राधे। लाइक करिए, सब्सक्राइब करिए। मेरे बाजू में बजरंगबली जी बाबू हैं, उनका सगाई हो रहा है, देखिए आशीर्वाद दीजिए। वीडियो मोड पे कर हाथ गुड़ के लिए ना चावल धान 5 गुड़ और धान हल्दी सब
चलो बाहर जाते हैं। चलो चल बाहर चाची, चल बाहर जाते हैं। चल के जब जब काम लगेगा आवाज दे। हाँ आवाज दे देना। चलो भाभी बोलो चाची भरी चाहिए। मम्मी चलो ना, अभी चेयर पे बैठेंगे। चलो बाहर से। मम्मी पास है? मम्मी आई क्या? देरी छुट्टा करा लाए मेरा पर्स घर रखे हैं, देखा है क्या? मम्मी का है। चल मम्मी जा रही है बाहर करो। बाहर निकलना बाहर बहुत अंदर बहुत बाहर चल रही है पंखा वाला। हाँ आइए लाइट चला गया तो हम लोग टेम्परेचर 15 पे किधर जाओ? वैसे ही पानी